या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कोकण साध लाईव्हचा इम्पॅक्ट, समाज कल्याणचा तो निधी खर्च होणार। दीपक केसरकर भाजपात या, राजन तेलींची ऑफर। आणि नितेश राणे अब्रू आजमीन मध्ये खडा जंगी। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। भूपाळी रामपारी दिशालाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। केवळ काही अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे समाज कल्याण विभागाचा कोट्यवधींचा निधी परत जाणार होता। या संदर्भात सर्वात पहिली बातमी दिली ती कोकण साध लाईव्हनं। त्यानंतर माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांची सडेतोड मुलाखत प्रसारित करून या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश केला, तोही कोकण साध लाईव्हनं। त्यामुळे आता समाज कल्याण विभागाला खडबडून जाग आली आहे आणि हा संपूर्ण निधी खर्च करणार असल्याची ग्वाही त्यांनी भाजपच्या शिष्टमंडळाला दिली आहे। पाहुयात स्पेशल रिपोर्ट। होय, कोकण साध लाईव्हचा इम्पॅक्ट नक्की। खडबडून जागं झालं सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन। कोकण साध लाईव्हनं केला समाज कल्याणचा पोल खोल। परत जाणाऱ्या 12 कोटींच्या निधीवर टाकला पहिला प्रकाशझोत। कोकण साध लाईव्हचा आवाज थेट पोहोचला मंत्रालयात। पालकमंत्र्यांनी थेट घेतली मंत्रालयात बैठक। परत जाणारा निधी खर्च करण्याचा झाला मोठा निर्णय। पुन्हा एकदा झालंय सिद्ध, कोकण साध लाईव्हची बातमी म्हणजे इम्पॅक्ट नक्की। विषय नक्कीच गंभीर, पण त्यासाठी कोकण साध लाईव्हच खंबीर। गावागावातल्या दलित वस्तींमध्ये मूलभूत सुविधा देण्यासाठी समाज कल्याण विभागाकडे कोट्यावधींचा शासकीय निधी येत असतो। यावर्षी मात्र हा निधी पडून होता। आजही जिल्ह्यातल्या अनेक दलित वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा नाहीत। लोक अक्षरशः जनावरांसारखं जीवन जगतायत। परंतु या कामाचं कसलंही नियोजन न करता अधिकारी सुस्त पडून राहिले आणि हा कोट्यावधींचा निधी परत जाण्याच्या मार्गावर होता। या निधीवर सामान्य जनतेचा हक्क आहे। हा त्यांच्या हक्काचा पैसा आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे। या भूमिकेतनं सर्वप्रथम या विषयाचा पर्दाफाश केला तो कोकण साध लाईव्हनं। याची केवळ बातमी प्रसिद्ध करूनच आम्ही थांबलो नाही, तर या संपूर्ण प्रकाराचा पर्दाफाश करण्यासाठी माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांची खास मुलाखत आम्ही घेतली। एका अधिकाऱ्यानं आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली। मी जर त्यांचं नाव घेतलं तर बिचाऱ्यांची नोकरी गदा येऊ शकतो। त्यांनी सांगितलं तिथं सीओ आणि प्रभारी समाज कल्याण अधिकारी यांच्यामध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे। जिल्हा परिषदेची मानसिकता जर असती आणि नियोजन असतं तर निश्चितपणे जो पूर्वी थोडा राहिलेला जो अखर्चित राहिलेला निधी आणि नव्यानं प्राप्त झालेला निधी निश्चितपणे त्यांनी जर प्रशासकांनी म्हणजे सीओंकडे प्रशासक म्हणून कारभार आहे त्यांनी आणि एचओडीने जर समाज कल्याणच्या याचं योग्य नियोजन केलं असतं तर हा निधी परतीच्या मार्गात गेला नसता। कोकण साध लाईव्हच्या या इम्पॅक्टमुळे हा विषय किती गंभीर आहे याची जाणीव सर्व राजकीय पक्ष आणि सर्वसामान्यांना झाली। सोमवारी सायंकाळी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर यांची भेट घेतली। त्यावेळी भाजप नेते महेश सारंग, माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, पंचायत समिती माजी सभापती राजन जाधव, माजी सरपंच नागेश आईर आदी तसेच प्रभारी जिल्हा समाज कल्याण अधिकारी भोसले उपस्थित होते। यावेळी भोसले यांनी हा सगळा निधी वेळेत खर्च होणार आहे। आजच 6,81,00,000 रुपये निधीची विकास कामं अंतिम मंजुरीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक यांच्याकडे पाठवल्याचं सांगितलं।
तसंच उर्वरित निधी परिपूर्ण प्रस्ताव प्राप्त होताच त्यालाही मंजुरी देणार आहोत असंही त्यांनी सांगितलं. पराडकर यांनी प्रशासन याबाबत गांभीर्याने विचार करत आहे, निधी सगळा खर्च करणार आहे अशी माहिती तेली यांना दिली. ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोण करतंय? मी शरद पवारांना शिवाय दिला का? मी राणे साहेबांना शिवाय दिला का? मी उद्धवजींना शिवाय दिला का? ज्यांनी दिल्या ते आता बघा ना, तुम्ही सगळ्यांनी छापल्यात त्या. तुमच्याकडे जर नसतील त्या तर 2014 पासून त्या काढून मी देतो तुम्हाला. सगळे काढायला सांगितले. पण एक तुम्ही इथे गेले 25 वर्ष राजकारणात त्यांच्यासोबत जे शिव्या देत आहेत ते काय वाटतं? या सगळ्या शिव्या देत आहेत, प्रॉपर्टी विकली, सगळं विकलं, काय तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या राजकारणाचा विकल्पित काय वाटतं तुम्हाला? शिव्या देण्यामागचं काय, सगळं काय? आता काही गोष्टी आपण बोलूया. वैयक्तिक कोणाच्या याच्यावर काढूया. तुम्ही त्यांना विधान परिषदेत पाठवलं म्हणजे आता शिखरकरांचा फार घोटाळा आणि तुम्ही पुढच्या विधानसभेचे प्रबळ दावेदार आहात असं आपलं म्हणणं आहे. मी कुठलाही दावा सांगितलेला नाही. मी आज माझी तयारी काय आहे की जे वर्षानुवर्षे मेहनत या ठिकाणी करणारे कार्यकर्ते आहेत, नगरपालिकेत, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे माझी पार्टीच्या सगळ्या नेत्यांना घेऊन उभं राहणं पहिलं माझं काम. विधानसभेचा निर्णय, लोकसभेचा निर्णय ही माझी पार्टीची संसदीय कमिटी घेणार आहे. आमची जी पार्लमेंट कमिटी असते ती कमिटी निर्णय घेणार आहे. तो निर्णय मी आज घेणार या मतदारसंघात तुम्ही दावा करणार की नाही? आपण 2 वेळा मागच्या वेळी 11,000 मतांनी आपण पडणार, तुमचा दावा करणार की नाही? शेवटी माझी पार्टी या सगळ्या गोष्टीवर निर्णय घेणार. माझी पार्टीचे लोक वरचे निर्णय घेणार. आज मी या गोष्टीवर माझी भूमिका एवढीच आहे की माझ्यावर कोण बोलल्यानंतर मी माझा हे दाबून कोण ठेवू शकत नाही. मला कोणी सल्ले द्यायचे नाही, परिषदेने यायचे. मला जे चुकीचं आहे त्याच्यावर मी बोलणार, तो कोणी असो. जिथं चुकीचं मला वाटतं ना मी बोलणार. केसरकरांना जर मोदी आणि शहाने जर घेतलं आणि भाजपची तिकीट दिली तर तुमचे भाजपच्या जिल्हाध्यक्ष म्हणून काय भूमिका राहणार? जर सर्व राजकारणात ते बोलतायत ना, मला ते म्हणतात त्याला कुठे असतं आहे. ते खूप म्हणत होते इथं माझ्यासमोर कोण उभा पण राहणार नाही. ते म्हणत होते सगळं माझंच आहे म्हणून. तुम्ही एवढा धसका का घेतला? त्यांचा बायोडाटा वगैरे गोळा करण्यात सगळं म्हणजे त्यांची कात्रं वगैरे सगळे गोळा करण्याची वगैरे कोणाकोणावर टीका केली. मी लक्षात ठेव, मी कोणाचा धसका कधी घेतला नाही. माझ्या आयुष्यात कधी धसका घेतला नाही. मी एक फाटका कार्यकर्ता आहे. मी कोणाचा धसका, मी कोणाला घाबरणे किंवा धसका असला माझ्या आयुष्यात कोणी लिहिलं नाही, मला सांगितलं नाही. खूप गोष्टी झाल्या माझ्या आयुष्यात. आपल्या गोष्टीला मी फक्त बघा, जर कोणाला माहिती नसेल तर बाबा कोणी कोणाला शिव्या कधी घातल्या, कोणाला माहिती नाही, लक्षात राहत नाही ना. मागच्या वेळी अडकवण्यासाठी कोणी याच्यात प्रश्न जी भाजपच्या कोर कमिटीने महाराष्ट्राच्या केसरकरांची सगळी जंत्री तुमच्याकडे शोधायला दिली का? भाजपच्या जिल्हाध्यक्ष संघाने वगैरे काय? आता त्यांना हे जर आम्हाला गाडी घालतील तर उद्या मोदींना, म्हणून आधीच त्यांनी सगळी जंत्री तयार केली आहे. आमच्याकडे सगळ्यांच्या जंत्र्या काढून ठेवाव्या लागतात. जशी राजकारणात वेळ येईल तशी ते वापरावे लागतात. हा, म्हणजे आता प्लॅनिंग सुरू झालायचं. प्लॅनिंग असं म्हणा, काय म्हणा, पण जर माझी भूमिका एकाच गोष्टी करते की तुम्ही मित्रपक्षाला केला त्याने आमच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. तुमचे नेते तर आमचे कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. आम्ही काय दुसऱ्या पार्टीतून आलोय? दुसरीकडे आहे. तुम्ही दुसऱ्या पार्टीत आहे. आमचे नेतेच पहिला आमचा मानणं, आमच्या घरात येऊन तुम्हाला बोलण्याचं काय अधिकारी? मग या पार्टीत या ना, पार्टीत पहिल्यांदा, मग पार्टीचे बोलूया. नेते पण तुमचे ना आमचे येऊ दे ना, येऊ दे ना, या लवकर या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प
260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना साधी कवडी आणली नाही, फक्त शब्द आणि टीका पाठवली, अशी टीका भाजप प्रदेश सचिव तथा माजी खासदार निलेश राणेंनी केली आहे. लक्षात असेल, मागच्या सरकारापासून म्हणजे ठाकरे सरकार असल्यापासून आम्ही सातत्याने किनारपट्टीच्या भागाचा आम्ही दौरा करत होतो. स्वतः राणेसाहेब किनारपट्टीचा दौरा त्यांनी केलेला. सगळी परिस्थिती आम्ही बघून होतो. सरकारकडे सातत्याने मागणी करत होतो, पण इकडचे आमदार खासदार दोघंही फेल गेले. त्यांना शासनाकडे मागणं किंवा शासनाने त्यांची दखल देणं हे कुठेतरी कमी पडलं. सरकार आमचं आलं. आज कधी नव्हे ते कुडाळ मालवण या अख्ख्या मतदारसंघाला कधी मिळाले नव्हते. मागच्या 8-8.5 वर्षामध्ये तेवढे पैसे गावागावात करोडोचा निधी गेला. काल पण मी पंढूरपासून घोडग्यापर्यंत सगळे जलजीवनची कामं असतील, शाळा दुरुस्ती असतील, असे अनेक कामं एकेका गावामध्ये कुठे 1.5 कोटी, कुठे 2 कोटी अशी कामं गावामध्ये आलेली आहेत. कोणतरी करून घेणारा लागतो. हे इकडच्या आमदार खासदाराचं अपयश आहे. ठाकरे मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांना कवडी आणता आली नाही. कोकणामध्ये ज्या सिंधुदुर्गावर खोटं प्रेम दाखवतात मुख्यमंत्री असताना ठाकरे, उद्धव ठाकरे, त्यांनी पैसे नाही पाठवले, फक्त शब्द पाठवले, टीका पाठवल्या. पण ह्या शासनाने सन्माननीय पालकमंत्री साहेब, शिंदे साहेब आणि आमचे फडणवीस साहेबांनी, राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा निधी मोठ्या प्रमाणात, म्हणजे फक्त कुडाळ मालवणच नव्हे तर जवळपास 300 कोटी जिल्ह्याला आलेत किनारपट्टीच्या सगळ्या कामांसाठी. कुडाळ मालवण मतदारसंघासाठी आहे तेवढंच, कणकवलीसाठी आहे, देवगड किनारपट्टीला आहे आणि इथे सावंतवाडी वेंगुर्ला किनारपट्टी जवळपास 300 कोटी रुपये आलेत. आणि आम्ही मागणी केलेली सर्व कामं ही शासनाने मंजूर केलेली आहेत. याच्यावरूनच आपल्याला लक्षात येईल हे शासन किती वेगाने काम करतंय आणि कोकणावर प्रेम ठेवून, कोकणावर लक्ष देऊन मागेल तो निधी, जसा शिंदे साहेब बोलले होते, मागेल तो निधी मी कोकणाला देणार आणि तो शब्द ते पूर्ण करत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. हर समाज की जो गलत चीजें बने, तोड़ दो उसको, कौन मना कर रहा है? अगर तोड़ने के टाइम पे लोग सब कैसे हथियार लेके आके आप देखो ना, 11% हथियार क्या रहा है, इनकी हैसियत क्या है यार? जब बोलो मैं चलता हूँ. मेरा चैलेंज है कि आज देखने के बाद सब आप बोलना पड़ेगा कि लव जिहाद होता है. मेरा चैलेंज है लव जिहाद कोई चीज नहीं. आज चैलेंज स्वीकार दो. चलो आप तारीख और टाइम बता, मैं लेके जाता हूँ. मैं घर से आपको पिकअप कर दो, लेके मैं आपको 50 जगह ले जाता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 094 48 14 24 21.
मालवण तालुक्यातील काळसे बागवाडी येथील शेतकऱ्यांचं 2019 या वर्षी अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे भात पिकांचं मोठं नुकसान झालं. नुकसानीचे पंचनामे होऊ नये, कोणतीही मदत मागील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. विद्यमान शिंदे-फडणवीस सरकारकडून संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तात्काळ निधीची तरतूद करण्यात आली. 38 शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारी 3,70,000 नुकसान भरपाई मदत निधी जमा होणार आहे, अशी माहिती भाजपा प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणेंनी दिली आहे. इकडे त्यांना ते ताबडतोब देणं गरजेचं आहे. आपण कधीपर्यंत त्यांना ते देणार आहात? त्यांच्या अकाउंटमध्ये उद्या जातील. हो, ऐकलं आपण सगळ्यांनी. तीच आहे ना ती यादी की हो ते माझं उद्याच्या उद्या त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील असं बघा. आणि दुसरं जर आमची म्हणजे आता फक्त तुम्हाला पुनर्प्रस्ताव पाठवायला लागेल ना? नाही झालं नाही सर, इथे येऊन ऑर्डर द्यायचे त्याला जर असं आपल्याला उद्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तहसीलदार साहेबांनी सांगितलं, आपलं झालं की जरा तहसीलदार साहेबांनी फोन केलं आणि आपल्याला बाहेर येतो. आज बोलवलेलं होतं, आज संध्या उद्या यावं असं काल ढकलपणा केला. आम्ही सगळे तहसीलदार ऑफिसमध्ये इथे उपस्थित झालो. 38 लोक ज्यांचं नुकसान झालेलं आहे. 2019 हे नुकसान झालं. मधलं सरकार कोणाचं होतं त्यामध्ये मी पडणार नाही, पण शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. उद्या त्यांच्या खात्यामध्ये ते जमा होतील. म्हणून त्या सगळ्या 38 जी लोकं होती त्यांना मी ग्रामस्थांनी इथे बोलवलं, तहसीलदारांना सांगितलं. तहसीलदारांनी शब्द दिला आहे की उद्या त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे पोच होतील. पैसे शासनाने जमा केलेत, उद्या अकाउंटमध्ये जमा त्यांच्या होतील असं तहसीलदारांसमोर एकदा त्यांना कन्फर्मेशन द्यायची होती. म्हणून आज सगळे आम्ही इथे उपस्थित आहोत. सन्मान्य फडणवीस साहेब असतील, सन्मान्य शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून ह्या सरकारमध्ये झटकीपट कामं होतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. आम्ही मागणी केली आणि सरकार बसून जेमतेम 6-7 महिने झाले आणि 2019चं मॅटर 6-7 महिन्यामध्ये निकाली लागलं. त्यासाठी मी सन्मान्य पालकमंत्री साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 869393 9422 633508 आणि 8275 62 95 15. राज मोबाईल्स. ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना शिवसेना तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे यांनी अर्चना खारेंवर देखील टीकास्त्र सोडलंय. तालुका प्रमुख आणि त्यांचे सहकारी तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हे बेछूट आणि
कुठलाही आधार नसलेले निराधार असे आरोप मंत्री दीपक केसरकर साहेबांच्यावर करत आहे. मुळात आधी त्यांना मागे एकदा मी सांगितलेलं आहे की तुम्ही किती आरोप केला आणि काय वाटेल ते केलं तरी तुमच्या आरोपांना इथली जनता या मतदारसंघातली आणि सिंधुदुर्गातली बिलकुल भीक घालणार नाही. कारण मुळात तुम्ही काय आहात हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही जनतेच्या उपयोगाला किती पडता, तुम्ही विकास कामं काय केली आणि काय करणार, काय आहे का तुमच्याकडे विकासाचं विजन? काहीच नाही. किती वर्ष तुम्ही ज्यावेळी केसरकर ह्याच्या शिवसेनेमध्ये आले तेव्हापासून हेच रुपेश राऊत तालुका प्रमुख आहेत. गेली कित्येक वर्ष एकाच पदाला चिकटून राहिलेले या नगरसेवकांचे चिरंजीव, त्यांना कुठल्या प्रॉपर्टीची वाढवायचं, कमी करायची, काय हे करायचं काही गरज भासत नाही. मला तर वाटतं असं. कारण प्रॉपर्टीच्या किमती ह्या यावर्षी जर एखादी प्रॉपर्टी 2 लाखाची असेल तर पुढच्या वर्षी 4 लाखाची होते, 5 लाखाची होते. बाजारभाव हा वाढत असतो, रेडी रेकनर दर वाढत असतात. ह्याचं भान साधं त्यांना नाही. आणि झालं आहे काय माहीत आहे, गेल्या वर्षी हा मार्च ना एप्रिल आणि मार्च एंड हे ह्यांना आपल्या रुपेश राऊळना अगदी सुगीचे दिवस गेलेले. कारण किती भयानक निधी आलेला. तो सगळा निधी तर सगळी टक्केवारी सगळ्या ह्यांना बसून कॉन्ट्रॅक्टरना बाहेर बोलून इथे यायचे नाही. इथे फक्त नुसतं भाई आले की त्यांच्याकडून खर्चा पाण्याचं सगळं घ्यायचं आणि ते अंदर करायचं आणि तिकडे कॉन्ट्रॅक्टरना बसवायचं आणि प्रत्येकाला कामं वाटायची. कामं वाटायचं ना आधीच ते धंदे करणारे काय बोलतात, काय आपलं काय बोलायचं, काय पद्धत आहे का, काही बोलायचं सूड आपलं केसं. आता ह्या मार्चमध्ये त्यांना हे झालं, हे झाले आहेत, व्हायरल झाले आहेत ते आता एकदम. यावर्षी कमाई काय नाही, कमी पडलं, डिम पडले. तर केसरकर यांच्यावर सांगावं इतक्या वर्षात कधी कुठले आरोप झाले का, कसले भ्रष्टाचाराचे आरोप झाले का? कारण त्यांचा मुळात तो स्वभावच नाही. आणि दुसऱ्याला दुखवू नका, त्याचा गैरफायदा घेतात काही लोक. आणि जे आमचे राष्ट्रवादीचे कोण आहेत ते सांगत आहेत की हे झालं ते झालं, प्रॉपर्टी केली. त्यांचा खरं तर आमचा संबंधच नाही. आणि असले उपरे लोक येऊन हे कधी काल सकाळी इथे सावंतवाडीत आले आणि काही कुठली तरी कशाची फळं विचारता येईल आता. हां, आणि त्यांचे नेते ते म्हणत आहेत आमच्या नेत्या हे त्या हे आपल्या कुठे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं उद्याचं नेतृत्व आहे. अरे बापरे, केवढं मोठं नेतृत्व आहे. त्या अर्चना खारे मॅडम, ते भाजपचे कार्यक्रम असतात तिकडे ते जातात आणि भाजपचेच पैसे असतात ना त्यांचे ते वाटप करतात. ग्राउंड लेवलवर कोण आहे हो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता? काय कोण काल ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये कोण आले का निवडून, कोण आणले? हां, काल ह्याला धूळदांड झाली खरेदीपुरी संघाला. काय कोण काल ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये कोण आले का निवडून, कोण आणले? मुळात भाईंचा जर विचार आपण केला तर ते वंशपरंपरागत घराणेशाही त्यांच्याकडे आहेत. पूर्वीपासूनच त्यांच्याकडे मालमत्ता प्रॉपर्टी आहे. त्यांचं व्हॅल्युएशन मागच्या इलेक्शनच्या पत्रानुसार जर आता काढलं तर ते डबलच होणार आहे. मग व्हॅल्युएशन डबल झालं म्हणून प्रॉपर्टी डबल झालेली नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये रुपेश राऊळांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांनी त्यांच्या पक्षासाठी काय काय केलं, काय काय विकास कामं आणणार आणि मतदारसंघामध्ये काय प्रोग्रेस करणार ह्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. भाईंच्या एवढा निधी आजपर्यंत कुणीही आणलेला नाही आणि ह्यापुढेही जो काही विकास होईल मतदारसंघाचा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा तो भाईंच्याच माध्यमातून तसेच एक मुख्यमंत्र्यांच्या साहेबांच्या माध्यमातूनच होणार आहे. ह्याचा सगळ्याची आता जी काय झालेला आहे विकास आणि भाईने आता देखील जेवढा निधी सिंधुरत्नमधून देण्यात येणारी कामं आणि महिलांच्या हाताला मिळणारं काम ह्या सर्वांचं आणि भाईंचं त्या दृष्टीने जी काही पावलं उचलतात आहेत ह्या सगळ्याचा त्यांना जळफळाट होतोय आणि त्याच्या माध्यमातून हे कारण नसताना विनाकारण टीका करतात आहे. त्यामुळे त्यांच्या टीकेला आम्ही अद्यापर्यंत कोणीच प्रत्युत्तर कोणत्याच प्रकारचं दिलेलं नाही आहे. पण काय असतं एकाच वेळी जास्त टोचलं की कुठेतरी ते बोलावं लागतं. त्यामुळे आम्हाला नाईलाज असतं वाचे त्यांच्या विरुद्ध बोलावं लागत आहे. नाहीतर आम्ही त्यांना किंमतही देत नाही आणि त्यांच्या टीकेला उत्तरही कधी देत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. दीपक केसरकर यांच्या संपत्तीवर बोलणाऱ्या रुपेश राऊळ यांची संपत्ती कशी वाढली असा सवाल करत माजी नगराध्यक्ष अनारुचन लोबोंनी राष्ट्रवादीलाही फटकारलंय. पाहूयात. कोणी मोठं केलं ते कोणाच्या जीवा मोठा झाला, हा कोणाची पर्सेंटेज खाल्ली आणि मोठा झालेले आहेत. आज दीपक भाईंना महाराष्ट्राचं बजेट मांडायला सांगितलं, त्याच्यावरून दीपक भाईची लायकी काय आहे महाराष्ट्रावरती पाहून यांना जळजळ सुटलेलं आहे. रुपेश राणे मोठ्या मोठ्या वर्गांना कळू नये. भाड्याच्या खोलीत राहणाऱ्यावर फ्लॅट कसा आला तो त्याने विचार करावा आणि त्याचा हिशोब आम्हाला जनतेला द्यावा. फ्लॅट कसा आला ते आधी कसा होतास आणि आता कसा झालास, कोणाच्या जीवावर झालास. दीपक केसरकर पक्ष सोडून तुम्ही गेलात, आम्ही गेलो आणि तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघतो. तुम्ही दुसऱ्याचं उणं धुणं करू नका. दीपकबाई सारखे गर्भ श्रीमंत आहे. दीपकबाई आता नाही श्रीमंत झाले, त्यांच्याकडे आता श्रीमंती आलेली नाही. 14 सालामध्ये असलेली प्रॉपर्टी आज दुप्पट झाला पैसा, म्हणून दीपकबाईंकडे दुप्पट पैसा आला कसा, हा हिशोब मागण्याची जरूरत रुपेश रावळांना नाही आहे. रुपेश रावने गपचूप आपलं काम करावं, नाहीतर याच्या पुढचं सगळं आम्हाला काढावं लागेल. आणि त्याच्याबरोबर जे कोण अजून बाजून कोण बोलतायत ना, आमची नेता कोण तुमची नेता कोण, पुण्याहून आलेले नेता सावंतवाडीला नको आहे. सावंतवाडीची ठेवा आणि बोला. सावंतवाडीत नाही आहे का महिला, सावंतवाडीत आमदार होण्याच्या राष्ट्रवादीमध्ये कोण नाही आहे. हां त्यांचं बोला ना. बाहेरून विकत कशाला आणावं लागतंय तुम्हाला, शहाणपणा सांगू नये. आणि त्याने दीपकबाईकडे येतात आणि कामं सगळी घेऊन जातात. दीपकबाईंनी कधी विरोधी पक्ष अगर दुसऱ्या पक्षाची कामं केली नाही तर कोणी आलं तरी भाई इथे त्यांना कामं मंजूर करून देतात. आणि ती कामं दळवी येऊन इथे दीपकबाईंकडून कामं वगैरे घेऊन जातात. काय बोलण्याचा अर्थ आहे. काय शिकवलं हेच शिकवतात का तुम्हाला तुमच्या पक्षाचे नेते? हां ते वरून काही बोलतात म्हणून तुम्हाला इथे पेपर मिळाली आहे नुसती काही बोलायचं. दीपक केसरकर ह्यांच्या पुढे जर बोललात ना तर तुम्ही सांभाळा जाता. तुम्हाला ही जनता किती व्यक्त आहे, जे काय आहे ना ते सत्य आहे, ते सत्य बोला. नको तिथे हे करू नका. आम्ही गप्प राहिलो कारण ह्या असल्या लोकांना नको त्या लोकांना उत्तर देण्याची गरजच नव्हती. पण उगाच बाजा करतात तरी कळले नाही बोललं तरी मग म्हणणार मग कोणाचं आम्ही एवढं बोललो तरी कोणी त्याचं उत्तरं दिलं. म्हणजे खरेच खोके कसले खोके कसले असतात ते ह्यांनाच माहीत नाही. यांच्या पक्ष अध्यक्ष. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी. नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. सावंतवाडीत भाजप आमदारकीची तयारी करतंय, त्यामुळे मंत्री केसरकर आता शिंदेची साथ सोडणार का असा खरमरीत सवाल राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पुंडलिक दळवींनी केलाय. काल काही शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नेत्या आणि महाराष्ट्राच्या आपला कोकण विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोकण विभागीय महिला अध्यक्ष सौ अर्चनाताई घारे परब आणि माझ्यावर एक वैयक्तिक टीका केली आहे. आणि कुठेतरी ही टीका करून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्या लोकांचा होता. तर त्याला एक उत्तर द्यावं किंवा आमची एक बाजू लोकांपर्यंत मांडावी या उद्देशाने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर तसं बोलण्यासारखं काहीच नाही आहे. आता जे त्यांच्याकडे दहशतवादाचे मुद्दे होते किंवा इतर काही मुद्दे होते ते मला वाटतं आता ज्या पक्षाच्या त्यांचे नेते उसरीला गेले तर
तर त्या पक्षांबद्दल कदाचित आता त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाही आहे. त्याच्यामुळे आज ते कुठेतरी शिवसेनेवर किंवा राष्ट्रवादीवर वैयक्तिकरित्या टीका करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर त्यांनी आता काल सर्वप्रथम आधी माझ्यावर त्यांनी वैयक्तिक टीका केली आहे की आम्ही दीपकभाईंच्या घरी येऊन किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन विकास कामं घेऊन जातो. तर मी आमच्या एक व्यापारी संघाचा असेल किंवा व्यापाऱ्यांचं नेतृत्व करतो आणि जर व्यापाऱ्यांच्या जर एखाद्या काही समस्या असतील आणि त्या समस्या घेऊन जर आम्ही दीपक केसरकरांकडे जात असेल आणि जर त्या समस्या दीपक केसरकर एक या विधानसभेचे आमदार लोकप्रतिनिधी म्हणून जर आम्ही हक्काने त्यांच्याकडे जात असू आणि जर काही त्या प्रश्नावर काही तोडगा निघत असेल यासाठी आम्ही जर दीपक केसरकरांकडे जात असू आणि ही जर त्यांना विकास कामं वाटत असेल किंवा जर मी काही एखादी जर दीपक केसरकरांच्या ऑफिसमधनं विकास कामं घेऊन गेलो असेल तर त्यांनी माझं आपल्या माध्यमातून लोबो मॅडमांना जाहीर आव्हान आहे की जी काय मला दीपक केसरकरांनी काही कामं दिली असतील किंवा काही एखादा निधी दिला असेल किंवा माझं वैयक्तिक अजूनपर्यंत माझं जे काय पर्सनली बाबा मी वैयक्तिक पुंडलिक गढवी म्हणून जाऊन जर त्यांनी माझं कुठचं काम केलं असेल तर मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी ते जाहीर करावं. मी त्या क्षणापासून राजकारण सोडण्यास तयार आहे. जर कुठच्याही अधिकाऱ्याकडे जाऊन आज 2.5 वर्ष आमचा पक्ष सत्तेत होता आणि प्रमुख मंत्रिपद सुद्धा आमच्या पक्षाकडे असून सुद्धा मी सत्ताधारी पक्षाचा तालुकाध्यक्ष या नात्याने जर एखाद्या अधिकाऱ्याकडे जाऊन एखादा पक्षनिधी मागितला असेल किंवा वैयक्तिक माझ्यासाठी कुठच्या तरी बाबा पक्षासाठी काम द्या किंवा मी तालुकाध्यक्ष म्हणून मला काम द्या, माझ्या पदाधिकाऱ्यांना काम द्या, असं जर कुठच्या अधिकाऱ्याने जरी सांगितलं तरी मी आज ह्या क्षणापासून राजकारण सोडायला तयार आहे आणि हे माझं खुलं आव्हान आहे. मग कुठच्याही पक्षातील कोणीही पदाधिकारी असू देत, आज माझ्यावर टीका करण्यासारखा एकही शब्द त्यांच्याकडे एकही गोष्ट नाही आहे. कारण आज जो काय मी आहे ते सावंतवाडीतल्या सुज्ञान जनतेला माहीत आहे आज मी इथपर्यंत कसा पोचलो होते. कारण आज माझे उद्योगधंदे आहेत, काय माझं ऑडिटेड फाईल आहे माझी, त्याच्यामुळे माझ्या प्रॉपर्टी बाबतीत माझ्या धंद्याबाबतीत किंवा माझ्या कॅरेक्टरबद्दल आज बोलायला एकही मुद्दा नसल्यामुळे मग त्यांना कदाचित आम्ही उपरे वाटतो. तर मला एक आपल्या माध्यमातून ते सुद्धा म्हणायचं आहे की त्यांनी प्रमुख मुद्दे काय केलेत की पुण्याहून त्या नेत्या आलेल्या आहेत, आम्ही उपरे आहोत, राष्ट्रवादीचं अस्तित्व काय. अरे ज्या पक्षाने तुम्हाला जन्म दिला, आज जे काय तुम्ही आहात आणि जे काय तुमचं किंवा तुमच्या नेत्यांचं जे काय अस्तित्व आहे ज्या पक्षामुळे आहे त्या पक्षाला म्हणजे जन्मदात्या पक्षाला तुम्ही पक्षाचं अस्तित्व विचारता हे कुठेतरी खरोखरच शोकांतिका म्हणायला लागेल. आणि दुसरी गोष्ट ज्या आमच्या पक्षाचं अस्तित्व विचारतायत आता ते तालुका प्रमुख ज्यांची ओळख सुद्धा काय नाही, ज्या तालुकाध्यक्षाला स्वतःच्या गावातली ग्रामपंचायत आणता आली नाही, स्वतःच्या ग्रामपंचायतीत स्वतःच्या मुलाला निवडून आणण्याची ज्याची क्षमता नाही त्याने माझ्यावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही आहे. कारण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी असू देत किंवा आमच्या अर्चनाताई असू देत, ज्या काय पक्ष वाढवण्यासाठी जे काय मेहनत घेतोय ते सर्वांना माहीत आहे. मला ह्यांना उत्तर देऊन मी काय करतोय आमचं अस्तित्व काय ह्यांना सांगण्याची गरज नाही. जे लोक आमच्या अस्तित्वाबद्दल बोलत आहेत सर्वप्रथम त्यांनी ज्या आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये तुम्ही किती पॅनल उभी केली, तुम्ही किती ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच निवडून आणला ते आधी जाहीर करा. जो भाजप पक्ष ज्या पक्षाच्या तुम्ही ओसरीला जाताय तो पक्ष तुम्हाला सोबत घ्यायला तयार नाही आहे तरी सुद्धा तुम्ही त्यांच्या सोबत धावून जाताय. आज ते त्यांचे भाजपचे आपले जे स्थानिक लेवलचे नेते असतील किंवा जिल्ह्यातले नेते आहेत आज कुठेतरी तुमच्याबरोबर त्यांना युती नकोशी वाटते. असं असताना तुम्ही जबरदस्तीने त्यांच्याबरोबर युती करण्याचा प्रयत्न करताय. मग त्या पक्षाने किंवा त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षाच्या अस्तित्वावर बोलण्याचा कुठच्याही प्रकारचा त्यांना अधिकार नाही. आता काही आता मध्ये आता प्रसारमाध्यमातून काही टीका होत आहेत, काय होत आहेत, पहिल्यांदा आधी आपल्या पक्षाचं आधी अस्तित्व शोधा आणि मग दुसऱ्याच्या पक्षाच्या अस्तित्वावर बोला, एवढाच माझा एक आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे. आता दुसरी गोष्ट त्याने आता काल विधान केलं की काही बीजेपीच्या कार्यक्रमांना जात आहेत. आता बीजेपीच्या कार्यक्रमांना कोण जात आहेत ते सर्व ज्ञात आहे. म्हणजे नको असताना सुद्धा बीजेपीच्या कार्यक्रमाला जाण्याची वेळ कोणावर येते ती ज्याने त्यांनी समजून घ्यावी. दुसरं आता की मला तर अजूनपर्यंत तरी मला अशी खात्री आहे की अजून तरी आम्ही कुठच्याही हुकुमशाही पद्धतीने आपला देश चालत नाही, या लोकशाही पद्धतीने जातोय. की त्याने सरळ सरळ कालच्या एका त्यांचं एक स्टेटमेंट मी एक सोशल मीडियावर बघितलंय की यापुढे बोलाल तर याद राखा. म्हणजे हे कुठेतरी एका महिलेच्या तोंडून अशा प्रकारचे उच्चार येणं मला तरी योग्य वाटत नाही. कारण आमचा पक्ष महिलांचा सन्मान करणारा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही कुठच्याही प्रकारे महिलांचा अनादर करणार नाही आहोत. आम्हाला सुद्धा महिलांचा सन्मानच आहे. तर अशा ज्येष्ठ नेत्याने धमकावणे
बोलणे, ज्यांचं दहशतवादाविरोधात बोलूनच ज्याने आपला प्रवास घडवला आहे, अशा लोकांनी धमकावण्याची भाषा करून म्हणजे यापुढे बोलाल तर याद राखा, आम्हाला भारतीय संविधानाने किंवा लोकशाहीने जे काही प्रश्न विचारायचे अधिकार दिलेले आहेत त्या पद्धतीत आम्ही प्रश्न विचारणार. आता याच्या पुढे भावनिक होऊन किंवा भावनिक हात घालून मतदारांना आपल्या भावनेचा बळी पडून मतदान करण्याचे आता दिवस गेले. एकदा दोनदा तीनदा लोक भावनिक होऊ शकतात, परंतु आता जो सिंधुदुर्गातला असेल, सावंतवाडीला जो मतदार आहे त्याला आता सगळं कळून चुकलेलं आहे. जे काय सावंतवाडीचा विकास करायचा आहे किंवा काय त्या पद्धतीने आता पुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये लोक आम्हाला पाठिंबा द्यायचा की नाही ते लोक ठरवतील. आमच्या कुठच्याच पक्षाला तो अधिकार नाही आहे ठरवायचा. दुसरी गोष्ट ते आता सांगतात विकास विकास विकास. आता जो काय विकास झालेला आहे तर आपल्या सर्वांना कदाचित माहिती आहे, ज्या पक्षात त्यांचे नेते होते त्या पक्षाच्या माध्यमातूनच जो काय सावंतवाडीचा विकास झाला असेल किंवा या जो काय जिल्ह्याचा विकास झाला असेल तो राष्ट्रवादीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आमचे आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी भरघोस निधी दिल्यामुळेच यांनी इकडचा जो काय ते विकासाच्या आज गोष्टी करतायत, बडाया मारतायत, त्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून मला तर वाटतं चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे भरघोस निधी मिळाल्यामुळे. परंतु जेव्हा राष्ट्रवादी पक्ष सोडून गेल्यानंतर यांनी काय विकास केलाय तो जाहीर करा. तुम्ही विकासाच्या गोष्टीवर बोला ना, वैयक्तिक टीका करण्यापेक्षा. तुम्ही विकास कामं काय केलं, नुसती भूमिपूजन केली म्हणजे विकास कामं झालं हे नाही. तुम्ही विकासात्मक काय गोष्टी असतील त्याच्यावर बोला ना, वैयक्तिक टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा. बाबा आपल्या सावंतवाडी शहरासाठी सुविधा, आपल्या ज्या सावंतवाडी विधानसभेमध्ये जे काही प्रश्न आहेत, आता बेरोजगारीचा एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, त्याच्यावर बोला, त्याच्यावर तुम्ही चर्चा आणा. तुम्ही त्याच्यासाठी सगळ्यांना एकत्र करून बोला. त्यावर काय वैयक्तिक एखाद्यावर टीका करायची म्हणून बोलायचं याला काय अर्थ नाही. मी कुठच्याही प्रकारची कोणावरही वैयक्तिक टीका केली नव्हती. मी फक्त एकच स्टेटमेंट दिलं होतं की जे जाहीर कार्यक्रमात दीपकभाईंनी सांगितलं होतं की मी माझी प्रॉपर्टी विकून शिवसेना पक्ष वाढवला होता आणि आमच्या नेत्यावर हे केलं होतं की जयंत पाटील साहेब आले ते ह्या महिलेला घेऊन आपला पुढचे भावी आमदारकीचा चेहरा म्हणून प्रमोट करत होत्या. तर प्रत्येक पक्षाला अधिकार आहे आपला पक्ष वाढवण्याचा. त्यामुळे जयंत पाटील साहेब काय बोलले होते की जर उद्या जर महाविकास आघाडी झाला तर आमचा प्रयत्न असेल की इथून राष्ट्रवादीचा उमेदवार असेल. तर प्रत्येक पक्षाला आता ज्या पक्षाबरोबर यांनी आता युती केली आहे त्या पक्षाचे काय उमेदवार फिरत नाहीत का, आता आपल्याला आमदारकी मिळावी यासाठी प्रयत्नात नाही आहेत का. मग ह्यावेळी सुद्धा आता ते हे शिंदे साहेबांवर ही नाराजी बोलून दाखवणार का की पुन्हा ह्या पक्षात ते बाहेर पडणार आहेत. हा कुठेतरी संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे उगाचच नको त्या विषयांकडे टीका टिप्पणी करून लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा विकासात्मक मुद्द्यांवर चर्चा करा. आम्ही कधी विकासात्मक मुद्द्यावर चर्चा करायला तयार आहोत. आणि ते आता ज्यांना इन्सुली गावातलं अस्तित्व टिकायला आलं नाही ते म्हणतात की आम्ही इकडचे आधी त्यांनी उपरेंची व्याख्या काय आहे ती स्पष्ट करावी, मग यावर आम्ही बोलू. काय ते उपरे कोणाला म्हणायचे किंवा स्थानिक परप्रांतीय हा वाद तुम्हाला पुन्हा निर्माण करायचा आहे का, तर त्यांनी एकदा जाहीर करावं, मग मी यावर सविस्तर बोलू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. केसरकर समर्थकांनी अर्चना घारेंना उपरं म्हणणं हा सिंधू कन्येचा अपमान असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट सायली दुभाषी यांनी देत पत्रकार परिषदेत संताप व्यक्त केला. पाहुयात काय म्हणाल्यात सायली दुभाषी. आता लोबो आंटीनी उपरी भरतीची जी भाषा केली आहे त्याबद्दल मी सांगते. लोबो आंटी या ज्येष्ठ आम्हाला पहिल्यापासून आहेत आणि शेवटपर्यंत राहणार. मी आणि अर्चना ताई या लहानाच्या मोठ्या त्यांच्या समोरच झालो. त्या बहुतेक विसरल्या असतील, पण अजूनही आम्हाला लोबो आंटी ह्या अजूनही आठवत आहेत. कदाचित त्यांना कळत नसेल की बाबा मी काय बोलते, गडबडीत त्या बोलून गेल्या असतील, म्हणूनही पुन्हा आदर आम्ही त्यांच्यासाठी ठेवतोय. लहानाच्या मोठ्या त्यांच्या समोरच आम्ही झालो. मिलर शाळेत त्या शिकत होत्या, पुढे हायस्कूलमध्ये गेल्या. हायस्कूलमधून त्यांनी
कॉलेज पूर्ण केलं. त्यांच्यासोबत लहानपणीचे काढलेले फोटोसुद्धा आम्ही आंटींना पाठवून देणार आहोत, की कदाचित हे विसरल्यामुळे ते बोलत होते. सातबाऱ्याचा दाखलाही आम्ही त्यांना पाठवून देणार आहोत. या सगळ्या गोष्टींचा विचार करू की आम्ही त्यांचा प्रत्येक वेळी मान सन्मान करतच आलो आहे. ज्येष्ठ असल्यामुळे कदाचित त्यांना मला वाटतं विसर पडलेला असेल या गोष्टीचा. ताई इथून नंतर कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या पुण्याला गेल्या. पुणे ते शिक्षण घेतलं, पदवी संपादन केली आणि ही व्यक्ती एक चांगल्या राजकीय बँकेवर, एक चांगल्या पक्षाच्या ह्याच्यावर त्यांनी तिथे चांगलं काम केलं. मग अशा ताईंचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. मग या आज उपरी परकीची भाषा आज का करतायत की एखादी मुलगी जेव्हा बाहेर जाते ती उपरी परकी होते का, असा प्रश्न पण आम्हाला पडलाय आता आणि त्यांना करायचंय आम्हाला. म्हणून आज ते स्वतः जे बोलत होते की राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी जे काय वाक्य बोलले आहे की त्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षात असताना त्यांना राज्य पक्षाच्या चिन्हावर त्या निवडून आल्यात आणि त्या नगरपालिकेत गेल्या. मग राजकीय त्यांना एक चिन्हाच्या जोरावर एक राजकीय नेतृत्व त्यांनी केलंय. ते आज का विसरले की आपण आज कोणाबद्दल बोलतो आणि का बोलतोय. मग जर त्यांच्याकडे जर चिन्हाचं नेतृत्व असताना जर त्यांनी चांगलं नेतृत्व केलं असतं तर पक्षाने सुद्धा त्यांना एक नेतृत्व दिलं असतं लढण्यासाठी. त्यांनी असं का केलं नाही. मग आज त्यांच्याकडे उपरी आणि परकीची व्याख्या कुठून आली ते त्यांनी सांगावं, स्पष्ट करावं. ते राष्ट्रवादीच्या चिन्हावरच निवडून गेले नगरपालिकेमध्ये आणि आज ते स्वतःच म्हणतायत की राजकीय पक्षाने त्यांना ओळख सुद्धा करून दिली आपली. मग त्यांनी जेव्हा चांगलं नेतृत्व केलं असतं तर तो पक्ष सोडून ते बाहेर गेलेच नसते ना. त्यांनी पक्ष वाऱ्यावर सोडलाय. त्यावेळी पक्ष वाऱ्यावर सोडून ते दुसरीकडे उडून गेले. मग जर चांगलं नेतृत्व केलं असतं तर आज महिला म्हणून त्यांना सुद्धा नेतृत्व पक्षाने दिलं असतं हे काम करण्याचं. मला एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा एक सिंधू कन्या पुणे येथे जाते लग्न होऊन, तिथे एका मोठ्या बँकमध्ये निवडून येते, हे आमचं सावंतवाडीचं भाग्य आहे. पण तिचं कौतुक करण्याऐवजी सावंतवाडीतली एक महिला तिच्यावर टीका करते, हे चुकीचं आहे. महिला दिनी तुम्ही मोठी भाषणं करता पण महिलाबद्दल तुम्हाला अजिबात आदर नाही. जर कौतुक पण केलं जात नाही. गावागावात आज अर्चनाताईबद्दल एवढं कौतुक केलं जातं, सत्कार केला जातो. हे आमच्या लोबो मॅडमनी जरा येऊन प्रत्यक्ष पाहावं, एवढीच माझी विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फोन नंबर 02367 234000. सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आत्ताच आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्पात आपल्या कोकणासाठी पहिल्यांदाच सगळ्या स्तरापर्यंत चांगल्या प्रकारची मदत केली आणि म्हणून भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्गच्या वतीने मनापासून त्यांना धन्यवाद देतो. एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्याच वेळी जो बऱ्याच वर्षापासून रेडी रेवर्स रस्ता होता किंवा आता नव्याने जो आता आपण शक्तीपीठाचा जो रस्ता 6 जिल्हे जोडणारा जो रस्ता सगळ्या रस्त्याला मान्यता आज या सरकारने दिली. विशेष करून शेतकऱ्यांसाठी 1 रुपया नाममात्र भरल्यानंतर पूर्ण पीक विमा हा शेतकऱ्यांना आज राज्य सरकार त्या ठिकाणी देणार. वयाची 18 वर्ष झाल्यानंतर मुलीला त्या ठिकाणी 75 वर्ष त्या ठिकाणी मिळणार आहे. असे अनेक चांगले निर्णय आज खऱ्या अर्थाने आजच्या या सरकारने घेतले. विशेष सगळ्या सरकारचं अभिनंदन एका गोष्टीसाठी करायला पाहिजे की महात्मा ज्योतिबा फुले ही सगळ्यांच्या आरोग्य दृष्टिकोनातील महत्त्वाची योजना आणि ह्या योजनेच्या अंतर्गत 1.5 लाखावरनं डायरेक्ट 5 लाख रुपये ग्रामीण भागातल्या जनतेला ह्या सगळ्याच गोष्टीतून फार मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला. म्हणजे केंद्राची योजना आहे 5 लाखाची पण त्याचबरोबरही 5 लाखाची. शेतकरी सन्मान योजनेतून आता परत राज्य सरकारने पुन्हा नव्याने 6,000 रुपये म्हणजे 12,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. हे चांगल्या निर्णयासाठी सरकारचं कौतुक करावं, सरकारचे आभार मानावे
आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना आमचे प्रयत्न असे आहेत की सावंतवाडी शहर पुन्हा ऊर्जित अवस्थेत या ठिकाणी यायला पाहिजे. सावंतवाडीचं गतवैभव पुन्हा सावंतवाडीला मिळालं पाहिजे आणि म्हणून काही धोरणात्मक निर्णय म्हणजे आम्ही राज्य सरकारला ती विनंती केली आहे. त्यात सगळ्या सावंतवाडीचं सौंदर्य आहे ते ह्या तळ्यामुळे फुललेलं आहे. आम्ही सगळं असा प्रयत्न करतोय की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, आदरणीय आमचे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा साहेब असतील, पालकमंत्री आमचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि महाराष्ट्र विधानसभेचे जे अध्यक्ष नार्वेकर साहेब हे या शहरातले आहेत. आम्ही त्यांना विनंती अशी केली की साहेब तुम्ही जर थोडासा पुढाकार घेतला आणि सगळ्यांना एकत्रित केलं तर ह्या शहरासाठी हे जे शहरातलं सगळ्यात सौंदर्य असणारं ठिकाण आहे आपल्या सावंतवाडीत संपूर्ण कोकण बेटमध्ये अशा प्रकारचं एकमेक शहर आहे की ज्या शहराचं गतवैभव पुन्हा प्राप्त होण्यासाठी आपल्याला चांगली उपाययोजना करते त्यासाठी आपण मदत करावी, सहकार्य करावं आणि म्हणून त्यांना पण पत्र दिलं, त्यांचं पण पत्र त्या ठिकाणी घेतलं. आम्ही आज 50 कोटीची मागणी ह्या तलावाच्यासाठी सुशोभीकरण आणि फाउंटन म्हणजे नागपूरला आदरणीय नितीन गडकरी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत जे त्या ठिकाणी त्या तलावाचं नाव माहीत नाही, मी सांगतो, त्या तलावावर जो काय सुशोभीकरण त्या ठिकाणी केलं, फाउंटन केलं, त्याच पद्धतीने इकडे व्हावं अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. गेल्या रविवारी ज्यांनी ते फाउंटन बनवलं ती सगळी मंडळी या ठिकाणी आलेली होती. चर्चा त्याची जास्त केली नाही की जोपर्यंत त्याला मंजुरी मिळायला पाहिजे. अनेक जण विकास काम करतो मग दाखवतात आणि मग आडकाठी करतात, हे होता कामा नये आणि म्हणून त्याच प्रयत्नातून सगळ्यांचं शेवटी सगळ्यांचं सहकार्याला पाहिजे, विशेष करून सावंतवाडीकरांचं सहकार्य पाहिजे आणि म्हणून एक प्रयत्न प्रामाणिक त्या ठिकाणी केले. असे अनेक विषय सावंतवाडीमध्ये या ठिकाणी करायचे आहेत आणि म्हणून एकदा येणाऱ्या आठवड्याभरात मध्यंतरी अधिवेशन असल्यामुळे काही सगळे बैठका असल्यामुळे ते शक्य झालं नाही. एक बैठक सावंतवाडीकरांची घेऊन सावंतवाडीकरांना जे काही गोष्टी पाहिजे असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेप्रमाणे, आपल्या सगळ्यांच्या सूचनेप्रमाणे आज भारतीय जनता पक्ष म्हणून या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. परवाच काहीतरी एक आठवड्यापूर्वी किंवा 4 दिवसापूर्वी एखादी प्रेस आमचे सहकारी, आमचे मित्र आणि तिथले जे आपल्या सगळ्यांच्या वाचनात म्हणजे सगळ्यांकडून वाचनात मजा आली. माझं एकच त्यांना सांगणं आहे, मी निवडणूक लढवली ही प्रामाणिकपणे निवडणूक लढवली, मी कुठेही लाचारी केली नाही आणि करणार पण नाही. मी भारतीय जनता पक्षाची त्यावेळी सावंतवाडी तालुक्यात एकमेव बांधा ग्रामपंचायत असताना कुठेही भारतीय जनता पक्षाचं त्यावेळी प्राबल्य नव्हतं. अशा वेळी मी निवडणूक लढवली. मी ना राणेंना शिव्या घातल्या, मी नाही बाकी कोणाला शरद पवारांना शिव्या घातल्या. प्रामाणिकपणे येणाऱ्या लोकांना बरोबर घेऊन माझ्या स्वार्थासाठी मी कोणाला शिव्या घातल्या. राणे ज्यावेळी असतील त्यावेळी राणेंचा उदो उदो करायचा. राणेंची गरज संपली, शरद पवारांची गरज संपली की उद्धव ठाकरे साहेबांचा जय जयकार करायचा. उद्धव ठाकरे साहेबांची जय जयकार करून संपली तर भाजपच्या नेत्यांचा जय जयकार करायचा. म्हणजे आणि कोण नाही कोणाला. अशा प्रकारचं राजकारण माझ्या आयुष्यात स्वार्थी राजकारण मी कधी केलं. मी माझ्या बरोबरच्या सहकार्यांना घेऊन मी जरी पडलो 100% पराभूत झालो, त्याला काय लोकशाही आहे आणि कोणी ताम्रपट या ठिकाणी घेऊन आलेलं नाही. आणि जितक्या वेळ जे माझ्यावर टीका करणार आहे त्यांच्यापेक्षा जास्त वेळ सावंतवाडीतल्या जनतेला गेली 25 वर्ष मी देतो. जरी पराभूत झालं तरी कधी थांबलो नाही. आणि माझी विधान परिषदेची शिफारस करण्यापेक्षा आता तुमच्यावर पक्षात घेण्याची परिस्थिती आहे. एकच भाजप राहिलं. ग्रामपंचायतीला आपला खूप जास्त संपर्क, त्यामुळे ग्रामपंचायतीला आपली परिस्थिती समजली.
आता जिल्हा परिषद पंचायत मला समजेल. माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे, वरच्या लोकांना मध्ये आणि नको. देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते आहेत, आदरणीय आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आमचे नेते आहेत, युतीचं सरकार आहे. आपण जर एवढं चांगलं काम केलेलं असेल तर होऊन जाऊ दे ना. कशासाठी तुम्हाला युतीची गरज पाहिजे? तुम्ही इतकं चांगलं काम केलं आहे, तुम्ही एवढे रोजगार निर्माण केले, तुम्ही या जिल्ह्याचं काय अजून ते सुंदर हॉस्पिटल इकडे उभं केलं आहे, मल्टीपर्पज हॉस्पिटल, तुम्ही चष्म्याचा कारखाना आणला आहे, तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी आणल्यानंतर तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची गरज काय? त्यामुळे जर समजा तसं असेल तर आम्ही आमची पार्टी वाढवण्यासाठी, शत प्रतिशत भाजपा करण्यासाठी प्रामाणिक आम्ही प्रयत्न करणारच आहे. त्यासाठी कोणाच्या ज्योतिषाची गरज नाही. आम्ही आयत्या वेळावर किंवा दुसऱ्याला हे करून इकडून तिकडे तिकडून इकडून आम्ही गेलो, ठीक आहे, त्याच्या परिस्थितीनुसार. आम्ही कोणाला टीका टिप्पणी केली नाही, ना कधी राणे साहेबांवर केली, ना कधी उद्धव ठाकरे साहेबांवर केली, ना कधी शरद पवार साहेबांवर. प्रत्येकाची गरज संपली की मग त्याला मागून मी शिवाय आम्ही नाही घातलेलं नाही. ही सवय, ही संस्कृती आमची नाही. अशा माणसाने माझ्यासारख्याला सल्ला देण्याच्या भानगडीत पडू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. भाजप नेते निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या 17 मार्चला गुडा एसटी डेपोच्या भव्य मैदानावर शिवगर्जना हे महानाट्य होणार असून या निमित्तानं देशातील तसेच राज्यातील प्रमुख राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. या महानाट्याच्या दिवशी 40 ते 50 हजार शिवप्रेमी प्रेक्षक उपस्थित राहून याचा आनंद घेतील अशी माहिती भाजप कुडाळ तालुकाध्यक्ष दादा साईल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या महानाट्याची जय्यत तयारी सुरू असून यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे आदी मान्यवर उपस्थित राहतील. हे महानाट्य अतिशय नियोजनबद्ध होणार असल्याची माहिती दादा साईल यांनी दिली आहे. यावेळी कुडाळ तालुकाध्यक्ष विनायक राणे, दीपक नारकर, प्रसन्न गंगावणे, राजवीर पाटील आदी उपस्थित होते. सगळ्यांना माहिती आहे, येत्या 17 मार्च रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश चिटणीस, माजी खासदार, कोकणचे लाडके सुपुत्र सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपूर्ण सिंधुदुर्गात नव्हे तर अख्ख्या राज्यभर साजरा होणार आहे. आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या कुडाळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने, त्याचप्रमाणे विशाल सेवा फाउंडेशनच्या मार्फत आशिया खंडातील एक महानाट्य शिवगर्जना या ठिकाणी सर्व नागरिकांसाठी आणि या कोकणी जनतेसाठी, आपण सर्व शिवप्रेमी आहोत, या सगळ्यांसाठी हे विशेष अशी पर्वणी असणार आहे. आणि हे महानाट्य या ठिकाणी सादर होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी अतिशय जोरात सुरू आहे. आजपासून बरोबर 3 दिवस शिल्लक आहेत. या महानाट्यामध्ये सुमारे 1000 ते 1200 कलाकार, त्याचबरोबर हत्ती, उंट, घोडे यासारखे प्राणी त्या ठिकाणी सहभागी असणार आहेत. आणि अतिशय रोमहर्षक शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांचा जन्म आणि त्यांच्या राज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी साकारला जाणार आहे. या महानाट्याच्या साठी आपल्या भागातील सर्व जनतेला मोफत पाहण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि त्यासाठी लागणारे पास, या नाटकासाठी लागणारे पास हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील गावोगावी वितरित करण्यात येत आहेत. मोठ्या उत्साहात आमचे कार्यकर्ते या कामाला लागलेले आहेत. सुमारे 30 ते 40 हजार लोक या पहिल्या दिवशी हे महानाट्य पाहायला येतील. त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी राणेसाहेब
यांचा वाढदिवस देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्याभरात अनेक कार्यक्रम या वाढदिवसाच्या निमित्ताने साजरे होणार आहेत. या महानाट्याला सन्मान निलेशजी राणेसाहेब हे उपस्थित असणारच आहेत. पण त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीची अनेक ज्येष्ठ मंडळी आणि इतरही नेते या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र केंद्रीय मंत्री नारायण राणेसाहेब, केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि अन्य मान्यवर, त्याचप्रमाणे आमदार निलेशजी राणेसाहेब हे देखील या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असणार आहेत. राणेसाहेबांनी तर हे पूर्ण नाटक आपण हे महानाट्य पूर्ण वेळ थांबून पाहणार आहे. शुभारंभाच्या कार्यक्रमाला मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रीय मंत्री सन्मान्य राणेसाहेब असतील, केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, आपल्या शेजारच्या गोवा राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असतील, त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या सगळ्यांचे आवडते युवा नेतृत्व आमदार सन्मान नितेशजी राणेसाहेब असतील आणि अन्य मान्यवर आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राजन तेली असतील, प्रमोद जठार साहेब असतील, हे सर्व मान्यवर या ठिकाणी या महानाट्याच्या शुभारंभाला त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्यावेळीच निलेश राणेसाहेबांचा वाढदिवस देखील साजरा होईल. हे जे महानाट्य आहे त्याच्यासाठी सुमारे 200 फूट लांबीचा भव्य असा रंगमंच त्या ठिकाणी उभारण्याचं काम सुरू आहे. त्यासमोर एक सुरक्षा विभाग असेल, ज्याला आपण डी झोन म्हणतो. त्या पलीकडे 500 लोकांची 500 VVIP विशेष अतिथी अति महनीय व्यक्तींच्या असण्याची व्यवस्था असेल आणि त्याच्या मागे सुमारे 25 ते 30 हजार प्रेक्षकांना बसण्यासाठी खुर्च्या आणि गॅलरीची पण व्यवस्था केलेली आहे, बाल्कनीची पण. मागचे जे प्रेक्षक आहेत त्यांना बसण्यासाठी बाल्कनी जी आपण ज्याला गॅलरी म्हणतो त्याचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याबरोबर 6 ठिकाणी हे नाटक बघण्यासाठी त्या परिसरामध्ये डेपोच्या त्या ग्राउंडमध्ये 6 ठिकाणी भव्य अशा स्क्रीन पण लावलेल्या आहेत. हां, पार्किंगची व्यवस्था आहे या ठिकाणी. ह्या महानाट्याला येणारे जे मोठ्या प्रमाणात जे नाट्यरसिक म्हणण्यापेक्षा शिवप्रेमी लोक जे येणार आहेत, त्याचबरोबर राणेसाहेबांवर निलेश राणेसाहेबांवर प्रेम करणारी जी जनता येणार आहे त्यांच्या वाहनांची पार्किंगची सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था डेपो ग्राउंडच्या पलीकडे. आता हायवेच्या 2 भागामुळे जो पलीकडचा भाग आहे ज्या ठिकाणी रवी कमल हॉल आहे नवीन सुरू झालेला, त्या हॉलच्या दोन्ही बाजूला मळ्यामध्ये पार्किंगची सुमारे 5 ते 10 हजार वाहनांची व्यवस्था लागतील अशा 4 चाकी लागतील अशा वाहनांची व्यवस्था पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचंही काम जोरात सुरू आहे. आपले पोलीस इन्स्पेक्टर सन्माननीय चिंदरकर साहेब यांनी पार्किंग व्यवस्था आणि त्या सगळ्या व्यवस्थेची पाहणी केलेली आहे. याही आमच्या या कार्यक्रमाला, कारण हा आमचा अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम निलेश राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि विशाल परब यांच्या माध्यमातून विशाल सेवा फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी देखील या कार्यक्रमामध्ये हे नाटक बघण्यासाठी सहभागी व्हावंच, परंतु हा कार्यक्रम सर्वसामान्य जनतेपर्यंत, शिवाजी महाराजांना प्रेम करणाऱ्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका आपण नेहमी बजावतात आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. त्याचं प्रत्यक्ष निमंत्रण आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राणेसाहेबांना त्यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी दिलेलं आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकण 7 लाईव्हचा इम्पॅक्ट, समाज कल्याणचा तो निधी खर्च होणार. दीपक केसरकर भाजपात या, राजन तेलींची ऑफर. आणि नितेश राणे अब्रू आजमीनमध्ये खडाजंगी. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.